नमस्कार मंडळी, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये मी तुम्हा सर्वांचा सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज 25 डिसेंबर तर गावाक जायची आमका एक सवड गावली आहे, म्हणून आता मी गावाक निघालो. आणि गावाक जायचं असं नक्की नव्हता, पण म्हटलं जाऊया, कारण 3-4 दिवस सुट्टी येता. तर मग गावाक निघालो आणि मेन म्हणजे तिकीट आमची कन्फर्म नव्हती, तर स्पेशल कोट्यामधून आमका तिकीट गावली स्लीपरची, म्हणून आता आम्ही गावाक चाललो. आणि कसं जनरल डब्यामध्ये जर तिकीट गावली तर कसं बसाक जरी गावला तरी कशी गर्दी, मरणाची गर्दी असतं. कसं हातपाय म्हणजे पासून नीट बसाक गावला नाही, आणि कसे खाली माणसं आपल्या सीटच्या थे बसलेली असतात. आणि कसं मुताक झाला तरी जाऊचा झाला तरी अशी ढेंगा वर करून करून त्या गर्दीतनं वाट काढून टॉयलेटला जाऊचं लागतं. आणि टॉयलेटच्या थे पण माणसं बसलेली असतात. तर जनरल डब्यात नकोच होता, पण देवाच्या कृपेने आमका स्लीपरची तिकीट गावली आणि आता आम्ही गावात जाऊक निघालो. आता काही मिनटात कणकवली स्टेशन येत आणि नंतर कुडा येत. पण आमका कणकवली उतरायचा होता, पण कसं कणकवलीला थोडा आमका लांब पडता, कारण आमका जाऊचा मालवणला. मग आम्ही काय केलं, आता कुडाला उतरतो. तिकीट आमची कुडापर्यंत, तर कुडाला उतरतलो आणि तिकडून मग एस टी पकडून धामापूर मार्गे आम्ही मालवणला जाऊ. आणि मागच्या वेळी इलेलो तुळशीच्या लग्नात, तर कुडाला जनशताब्दी पकडून इलो होतो. तर 12:30 वाजता जनशताब्दी इली, पण 3:30-4 पर्यंत गाडी येत नव्हती. पण असे एवढे वांदे झाले, मला आता घरात जाऊन तुळशीचं लग्न आता करूचा तिकडे जाऊन, पण घरात ती साफसफाई करायची या, तर घर कसा बंद असता. तर सगळं मग कसं आता पोचतो कधी घरात. मग आता कुडावरनं पुन्हा मी कसा लिहिलो आणि कसालावरनं गाडी पकडून मग मालवणला गेलो. तर घरात यायचं तर 5:45 झाले. मग लगेच साफसफाई केलं, तुळस आमची सजवलं आणि तुळशीचं लग्न केलं. तर त्यामुळे गाड्यांचे कसे भरोसे नसतं, त्यामुळे असं पटकन असा डिसिजन घ्यायचा लागतं. कोकणात कसं माहीत आहे, तुम्ही जर असे महत्त्वाचे सण इले, समजा क्रिसमस किंवा नवीन वर्ष असता, अशा वेळेस तुम्ही कोकणात इलास तर कसं त्या सगळी गर्दी असतं. आणि मेन म्हणजे काय असतं की हॉटेला सगळी बुक झालेली असतात. आणि कसं ची जेवणाची क्वालिटी पण तुमका बऱ्याच हॉटेलमध्ये अशी चांगली गावणार नाही. कसं त्यांना माहिती आहे, पर्यटक इलेले असतात आणि पर्यटकांची मजबुरी असतं. तर कसं जेवणावर कशी करून काही कशी ढकलपट्टी करून जेवणा करून देतात, आणि कशी जी मूळ चव असतात तशी जेवणात चव लागणार नाही. तर कसं आहे, जर तुम्ही इलास कोकणात तर कसं मधल्या अशा दिवशी यायचा, म्हणजे सुट्टी बिट्टी नसता तर अशा दिवशी यायचे. म्हणजे कसं फिराको गावता आणि कशी हॉटेलमध्ये पण चांगली क्वालिटी जेवची गावता, आणि तुमका रवाको असे रूम अवेलेबल होतात. आणि आता गेलास ना तर सांगते नाही रूम फुल आता ना, तुमका इकडे तिकडे पाठवतले. आणि कसं तुमचं आपण येतो एवढा लांबून, कसं तुमच्या फिरण्यामध्ये तो दिवस जाता. त्यामुळे इलास तर असे महत्त्वाचे सण किंवा रजा असतात तेव्हा चुकून सुद्धा येऊ नका. आता कणकवली स्टेशन इला आणि लोक उतरतात, आणि उतरून आता मग हळू आता ब्रिज चढणं असं जायचं लागतं. आणि ब्रिज पण अशी बांधलेली आहे ना, तर उलटा सगळा प्रदक्षिणा घालून फिरून जायचं लागतं. आणि कसे असं समोरासमोर ब्रिज बांधले नसतं तर बरं झालं असतं. आता कसं सगळी प्रदक्षिणा घालून वळणा घालून त्या पलीकडे जायचं लागतं, तर मग रिक्षा पकडूची लागतं. लोक आता उतरून आपल्या घरात जाऊक लागली आहेत. आणि कशी प्रवासात लोक कशी गरगरलेली असतात, आणि कसं म्हणजे झोप असतात ती नीट झोप येणार नाही, कारण कसं घरची झोप ती शेवटी घरची झोप असतात. आणि ट्रेनमध्ये कसा इकडून तिकडे कशी ह्या कुशीवर त्या कुशीवर लोक वळवळत असतात, कशी झोप येणार नाही. आणि कसं उतरलं कसं वाटतं की आपण धैकाल बघून इलो, धैकाल बघून आपण घरात जाऊन निघतो तर कसा भिरभिऱ्याक होता, तसा ट्रेनमधनं उतरल्या चालताना असा भिरभिरी येईल यारखी वाटतं. आता आम्ही कुडाला उतरलो आणि आता ते रेल्वे स्टेशन इथे बसलो, कारण आता मालवण गाडी येत ना, कारण एक तासानं मालवण गाडी असतात कुडा रेल्वे स्टेशनपासून, तर वाट बघतो. तर मग मी सांगितलं की चल आता आपण चाय पिऊन येऊया बाजू, कारण गाडी इले ते दिसतेली. मग आता आम्ही ते बाजू कॅन्टीन आहे ते चाय पिऊक जातो. गावात उतरला की माणूस सगळा मागचा पुढचा विसरून जाता, मुंबईची आठवण पण येणार नाही. असं वाटतं गावात आहे रवा खोया, पण कसं कामधंद्यासाठी पुन्हा जाऊचं लागतं. आणि कसं पण 2 दिवसासाठी इलं तरी कसं माणूस एकदम फ्रेश माइंड होता. आता मी कॅन्टीनला येलो चाय पिऊ. कसं चहा पिल्या कसं थोडा तरतरी येता, आणि कसं जागरण निवाळ येता. तर थोडी आता चहा पितो, नंतर मग गाडी आमची इली ते दिसतात, तर समर्थ आता चहा पिता. तर त्या चहा पिताना अशी गरम गरम चहा लागता, आणि अशी
कॅन्टीनमध्ये बघा असे ड्रायफ्रूट ठेवलेले असतात, लाडू, आपले खटखटे लाडू, शेंगदाण्याचे लाडू, पुन्हा असे सोललेले काजूगर. तर आणि क्वालिटी पण चांगली असतात शेवाचे लाडू. पण तुमका असे मुंबईत अशी क्वालिटी गावाची नाही की इतर ठिकाणी. आणि आपल्या कोकणात ते एकदम म्हणजे चविष्ट असे पदार्थ असतात. आम्ही दरवर्षी इले तर पॉकेटा घेतो, कसे मित्रमंडळींना देऊचे असतात, तर इकडचे पॉकेटा घेतो आणि घरात खाऊ घेतो. कसं चहाबरोबर गरम गरम चहा असली की खटखटे लाडू किंवा शेंगदाण्याचे लाडू खाताना एक वेगळीच चव लागतं. फाव असतात ते पण चहामध्ये बुडून बरं वाटतात. आणि आम्ही कसे थंडीच्या वेळी कसे चहामध्ये फाव भिजत टाकायचे आणि चमच्याने हळूहळू खायचे. फाव म्हणजे काय काय लोकांना माहीत आहे मग आपल्या मालवणच्या, पण बऱ्याच लोकांना माहीत नसतं फाव म्हणजे काय. फाव म्हणजे पोहे, त्या का मालवणमध्ये फाव असं म्हणतात. आता आमची एस टी इली रेल्वे स्टेशनच्यात आहे, तर आम्ही एस टीत बसूक जातो कुडा धामापूर मार्गे मालवण. तर गाडीत आम्ही बसलो आणि समोर बघा ती गाडी थांबली आणि त्या गाडीच्या बाजू ती माणसं इली आहेत, ती सगळी पर्यटक आहेत. आता म्हणजे हॉटेलवाल्यांनी ती गाडी ते रेल्वे स्टेशनला पाठवली आणि आता ही लोक त्या गाडीत बसतील आणि हॉटेलला जातील. म्हणजे हॉटेलवाली बघा अशी एकदम फास्ट सर्व्हिस देतात. आता थोड्या वेळात आमची गाडी सुटतात कुडाळ रेल्वे स्टेशनवरनं. तर आमची गाडी सुटली आणि आता बघा माणसांची किती धावपळ. आता ही आमची गाडी कुडाळ रेल्वे स्टेशनवरनं कुडाळ एस टी डेपोच्यात येईल. तर आता मालवण गाडी पकडू बघा लोक कशी गर्दी करतात. आणि या गर्दीत लक्षात ठेवायचं आपल्या पाकिटा सांभाळायची, कारण गर्दीमध्ये चोर त्या गर्दीचा फायदा घेऊन तुमचा पाकिट मारू शकतात. तर आपण विशेष काळजी घ्यायची, कारण गर्दी बघा मरणाची गर्दी आहे. आणि कशी आता पर्यटक पण भरपूर येईल आहेत. आता हे बघा ह्या इकडनं मालवण, कवठी, दुतोंड, किल्ले, निवती, परुळे, भोगे, आचरा, मसुरा ह्या गाड्या सुटतात. प्रत्येक असे फ्लॅटचे नंबर दिलेले आहेत, तिकडनं हे गाड्या सुटतात. आणि लोक बघा अशी तटकळत उभी राहिली आहेत, गाडी आता येत बघत. आणि तुमका एक गोष्ट सांगूशी वाटतं की तुम्ही म्हणशाल की हो स्वतःची मोठेपणा करता, तर मोठेपणा नाही. आता तुम्ही बघू गेलं तर बघा कणकवली, कुडाळ, सावंतवाडी, वैभववाडी, पण लोक आहेत ना जास्त मालवणात आता उतरतात. कारण मालवण एवढा सुंदर आहे ना की शब्दात पण आपण वर्णन करू शकत नाही, एवढा सुंदर आहे. म्हणजे एक प्रकारचा ब्रँड आहे. आणि आता मालवणात बघू गेलं तर प्रत्येक गाव बघण्यासारखे आहेत. त्यामुळे सगळे पर्यटक कसे करतात, बाकी ठिकाणी काही जाणत नाही, कुडाळला जाणत नाही, सावंतवाडीला नाही, कणकवलीक नाही, वैभववाडीक नाही, उतरतात ती मालवणात. म्हणजे गोव्यापेक्षा पण आता पब्लिक आहे ना आणि पर्यटक सगळे मालवणात येऊक लागलेत. त्यामुळे काय मालवणात मस्त मच्छीचा भाव वाढलो. पुन्हा आता जी जागा पण एकदम महाग झाली आहेत. का कारण कसं मालवणी कसं निसर्गरम्याने कसं म्हणा गेला तर एक नंदनवन म्हणून हरकत नाही, एवढा सुंदर असा या मालवण हा. आणि आम्ही स्वतःक नशिबान समजतो की आमचो जन्म मालवणात झालो. आणि आमका खरोखर एक असं अभिमान वाटता की आमचो जन्म मालवणात झालो सांगू. असं वाटतं की 7 जन्माचा काहीतरी आम्ही पुण्य केलो म्हणून आमका मालवण गावला. आणि माझी जन्मतारीख पण 7 मे, त्यामुळे कदाचित त्याच्यासाठी पण आमचं जन्म झालो की 7 तारीख म्हणून आम्ही 7 जन्माचा पुण्य केलो म्हणून आम्ही मालवणात जन्मलो. आणि समोर बघता असता या जागृत देवस्थान कासार टाका हे बऱ्याच लोकांचे नवस पूर्ण होतं. तर ह्या कासार टाका बघून घ्या, एक जागृत देवस्थान आहे या कोकणातला. आता आम्ही एकदाची इलो मालवण डेपोत. आता किती सुंदर आमचं मालवण डेपो दिसता बघा. तर आता हे उतरतलो आणि आता आमची गावात जाणारी गाडी पकडून आम्ही आता घरात जातलो. तर आता ही गाडी लागली मालवण आचरा दुपारची 12ची गाडी लागली. आता ही गाडी पकडतलो आणि आम्ही आता घरात जातलो. तर गाडी पण आमका लगेच गावली. आता तर गाडीत बसून आता आम्ही घरात जातो. गाडीला तशी लोकांची धावपळ चालू झाली बघा, सीट अडो. तर आता गाडीत लोक बसली आहेत आणि कंडक्टर अशी गाडी पाठी घेतात. आधी दुसरी गाडी आली स्वामी रामेश्वर, ही पण आमच्या भांडूपूरनं सुटता आता इली. आता गाडी सुटली आणि बघा आता UP बिहारची लोक पण मालवणात येऊक लागली आहेत. आणि ही आता बघा काही दिवसांनी गावात इलेच UP बिहारचे. आणि मुंबईत पण आता एवढी कंडिशन खराब होतील या. तर मराठी मासिक आता ही शेवटची संधी आहे, तेव्हा डोक्या जागे ठेवून मतदान करा आणि मुंबई वाचवा. नाहीतर एकदा मुंबई हातातून गेली नंतर मग किती रडत बसा किंवा डोक्यात हात लावून बसा, काय म्हणजे काहीच उपयोग होतो नाही. म्हणून आता मतदान करशाल तर डोक्या जागे ठेवा आणि योग्य मतदान करा आणि मुंबई आपली वाचवा. नाहीतर आता बघा मालवणात पण UP बिहारची लोक येऊ लागली आहेत. आणि ही खरं आता धोक्याची सूचना
आणि असेच रावलास डोळे मिटून तर पुढे खूप मराठी माणसाची हालत होतील या. तर सगळ्या गोष्टीचा विचार करा आणि डोक्यात जागेवर ठेवून मतदान करा. आमचे आदरणीय बाळासाहेब ठाकरे होते म्हणून आमची मुंबई सुरक्षित होती आणि मराठी माणसा कसला टेन्शन नव्हता आणि कसली काळजी नव्हती. पण आता परिस्थिती बदलली आहे, तेव्हा मराठी माणसाने चांगला विचार करा आणि आपली मुंबई वाचवा. आता आम्ही आमच्या गावात उतरलो आणि आम्ही करतो गावात उतरलो की आमची गावची जी हद्द आहे त्याका आम्ही पाया पडतो कारण आणि नंतर मग आम्ही आमच्या गावात असं प्रवेश करतो. आणि सांगा तुमका अभिमान वाटता की हो जो गाव हा तो गाव म्हणजे मालवणी नाट्यसम्राट मच्छिंद्र कांबळे यांचं गाव आणि त्या गावात आम्ही पण राहतो. आणि मच्छिंद्र कांबळे यांचं नाव सांगू आमका खूप असं मोठं अभिमान वाटता कारण मच्छिंद्र कांबळे यांच्यामुळे मालवणी भाषा ही 7 समुद्रापलीकडे गेली. आता घरात इलो आणि मी जरा आता आमच्या घराच्या पाठीमागे खाडी आमची त्या खाडीकडे जाते. कसं खाडीकडे गेलं की एकदम असा प्रसन्न वाटतं आणि ही खाडी म्हणण्यापेक्षा ही आमची लक्ष्मी आहे आणि ही आमका लक्ष्मी लाभली आहे. किती सुंदर आमची खाडी आहे बघा. आमचा खाडीतला पाणी किती निळा शुभ्र पाणी दिसतं. मुंबईत तुमका समुद्रातला पाणी एवढा स्वच्छ दिसायचं नाही, एवढं आमच्या मालवणचं पाणी बघा किती स्वच्छ पाणी दिसतं. ही आमच्या दारातली तुळस आणि आमच्या केळीच्या झाडाक नवीन घड इलो आणि ही केळी मी सासरवाडीवरून म्हणजे वेंगुर्ल्यावरून आणले होते आणि एका केळीची 10 केळी झाली आणि ह्या केळी बघा नवीन घड इलो किती सुंदर दिसता. तो आमच्या खळ्यात पतारा पडलो होतो झाडांचो, तो एकत्र केलं आणि जाळून टाकलो कारण कसं त्या दिसाकता असं डोंबार दिसता ना, तर पतारा सगळं एकत्र केलं आणि जाळून टाकलो. त्यामुळे कसं खळा सगळा स्वच्छ झाला. आमचं घर बंद असतं तर आमची मांजर कशी मग दुसऱ्यांच्या घरात जातात आणि आमची चावल लागली तसाही बिचारा इला आणि आमच्या पायाभोवती असे गिरटे घालूक लागला आणि आमच्या मांजरानं पिल्ला घातल्यान खय घातल्यान ती माहीत नाही पण आमचा आवाज ऐकान लगेच धावत इला आणि आमच्या भोवती आता फिरता. कोणाच्या तरी घरात पिल्ला घातलेली नसतेली आणि बिचारा बघा धावत इला. कसं माणसापेक्षा जनावरा खूप माया असं माणुसकी असतं बघा. आपली माणसं ती लगेच ओळखतात. आता आमच्या भोवती असं पायाजवळ असे घिरटे घालतं बघा. आता काय करतो उद्या मालवणाक जातलो आणि त्याच्यासाठी मासे घेऊन येतलो. कसं हिरवी त्यांना कोण घालता की नाही काय कोणाक माहीत, पण कसं आपलं काम ते मुख्य जनावर देऊचा. तर मी उद्या मालवणला जातले आणि मासे घेतले आणि ते आमच्या मांजराक घालतले. बिचारा बघा भुकेन किती व्याकुळ झालेला. कशी काय लोक चांगली असते ते बिचारे घालतात आणि सगळीच लोक चांगली असतात असं नाही ना. त्यामुळे कसं मन कसं एकदम बघून कसं वाईट वाटतं. तर मी उद्या मालवणला जातले आणि मांजरीसाठी मासे घेऊन येतले.
आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, मुक्या जनावर असताना त्याका खाऊक घालायचा. आणि कसं देव आपल्याक 10 पटीन देता आणि कसं जगात कळता त्याका कळता. आणि कसं माणूस बघा खाऊन बैमान होता, पण जनावर तसं नाही. जनावर कधी उपकार विसरणार नाही. त्यामुळे प्रत्येकाने मुक्या जनावर दया करा आणि त्यांच्यावर प्रेम करा. आता जरा गावात फेरी मारूक निघाले, तर जेट्टीवर आमच्या फोन लावचो होतो घरच्यांका, तर थंय रेंज येता म्हणून जेट्टीवर चालले होते. तर बघा हाय गाय कशी चरता रात्रीची आणि किती प्रसन्न वाटतं बघा. त्या मांजरीचा पिल्लू बघा थंय फिरता. तर गावात जाताना काय आता 3 ढोरा दिसली म्हणून त्याचं व्हिडिओ शूट केले. आणि आता घरात जाते कारण सगळं काळोख पडता. आणि आमच्या जेट्टीवर इले तर हे बघा सगळं पूर्ण काळोख झालं, पाणी शांत खाडीतला. आता घरात जाते कसं काळोख पडला, हातात काही बॅटरी नाही आहे, तर मोबाईलच्या बॅटरीवर मी चालले. आणि गावात फिरताना कधी पण हातात बॅटरी ठेवा, कारण कशी सरपटणारी जनावरं असतात, कशी आपण आपली काळजी घेतलेली बरी. तर आता मी लवकर घरात जाते. गाय बघा आपल्या वासराबरोबर होती आहे. तर मी आता मोबाईलचं व्हिडिओ शूट करते. ते गाईचे डोळे कसे चमकतात बघा. आता घरात लवकर निघते कारण कसा प्रवास झालेलो आणि कसा जागरण झालेला. आणि कसं लवकर जाऊन आता जेवायचं आणि लवकर झोपायचं, कारण कसं सकाळी उठून पुन्हा मालवणाक जाऊचा. सकाळी मग लिलाव असता माशांचो, तर मांजरीक मासे आणूक जावचे आहेत आणि आमकां खाऊचे आहेत मासे. सकाळ झाली, उजवडला. आता आम्ही मालवणाक जाऊक निघालो. तर पहिली गाडी जी गावात ती पकडतलो आणि मालवणाक जातलो. बहुतेक पहिली गाडी भगवनगड किंवा आचरा गावतली. ती गाडी पकडून आता आम्ही मालवणाक जातलो. आमका हये येऊक थोडं उशीर झालो, कारण 2 गाडी आमची एस टी चुकले. त्यामुळे जरा येऊक थोडं उशीर झालो. आणि हे लिलाव झालो मालवणमध्ये. आणि आमका आधी जरा येयलो असतो तर लिलाव गावलो असतो. तर आता आपले रेग्युलर मासे आहेत त्याप्रमाणे आमका आता मासे घेवचे लागतले. पर्यटकांची गर्दी किती आहे बघा मालवणात, भरपूर पर्यटक इले आहेत. तर आता आम्ही समुद्रावर गेलो ते मासे घेतलो. तर बघा खूप मासे आहेत, पण मासे महाग आहेत कारण पर्यटक इले आहेत ना, त्यामुळे माशांचा रेट लय वाढलो आहे. आणि आम्ही आमच्या मांजराक मासे घेऊ किलो आणि आमकाव घेतलो. तर आम्ही हे तारले घेतो. तारले बघा ताजे आहेत म्हणून आम्ही बोलो हे आमच्या मांजरा घेऊ. त्या मांजर तारले आमच्या आवडीन खाता. आणि हे बाकीचे मासे आहेत, सुरमई बिरमई पापलेट आहेत, पण कसे भरपूर महाग आहेत. आणि कसा बरेच लोकांका माहीत नसतं मासे कसे घेऊचे ते. त्यांना काय वाटतं की सुरमई आणि पापलेट घेतले की आम्ही चांगले मासे घेतलो, पण असे चवदार मासे ते त्यांना बरेच जणांका माहिती नाहीत. तर आमका थंय कोकर दिसली तर आम्ही ताजी होती. आणि तर मग आम्ही ते आता कोकर घेतलो आणि हे तारले घेतलो. आणि कोकर हे 1 नंबरचो मासो. जे देवगड आणि मालवण साईडला राहणार आहेत त्या लोकांका चांगला माहीत असा खयचो मासो चांगलो. पण बहुतेक मुंबईत येतात ते आणि पर्यटक येतात त्यांना सुरमई आणि पापलेट त्यांच्या डोळ्यासमोर दिसतात, पण त्यांना माहीत नसतं की किती त्याच्यापेक्षा सुंदर सुंदर चवदार मासे असतात. तर आम्ही आता कोकर घेतलं आणि बाकीची लोक सुरमई आणि पापलेट बघतात. तर आम्ही त्या माशांच्या भानगडीत नाही पडलो की आमका माहीत आहे ना खयचो मासो चवदार असतो तो. खाडीतले मासे बघू गेला तर चवदार मासे म्हणजे बोराटे, काळुंद्री, काचका, सुळे, तांबोशी, पालू, हे कसे चवदार मासे. पण बऱ्याच लोकांका त्यातली माहिती नसतात. आणि पर्यटक कसे गाडी घेऊन येतात आणि मिरवतात आणि उन्हात भिरभिरत असतात, तर माहिती त्यांना काहीच नसतं. आणि कसं आमका माहीत आहे ना आमचा आयुष्य गेला माशात म्हणजे आम्ही असतो मुंबईतच, पण मे महिन्यात गावात दरवर्षी येतो त्यामुळे सगळी आमका माहिती आहे. आता तुम्ही समोर बघतास ते मुळे आहेत, पण ते कसे खाजनात गावतात आणि कसे चिखलात असतात आणि एका म्हाराई म्हणतात. आणि म्हणजे मोठं मुळो आणि म्हणजे मोठं शिंपलू आणि त्याका आम्ही म्हणजे आमच्या मालवणात त्याका आम्ही म्हाराई म्हणतो. आणि हे मिळाले ते एका ठिकाणी 5-6 मिळतात, नाहीतर खूप त्याका शोधूचं लागतं. आणि कशी एक बारीक अशी चिरोटी असतात, जसं आपलं केस कसं असतात तेवढी पातळ एक चीर असतात, त्याच्यावर ती ओळखायची असतात म्हाराई. आता आम्ही घराकडे जाऊ निघतो, कारण कसं मालवण डेपोतनं जे एस टी सुटतात ते बाजारात नाही येणार, ते सागरी महामार्गावरनं जातात. कारण बाजारात येणार नाही की त्या तर पर्यटकांची आता गर्दी आहे ना, म्हणून एस टी बाजारातून बंद केलेली आणि सागरी महामार्गावरनं वळवून नेतात. आणि बघू गेलं तर कसं पर्यटकांची गाडी
बाजारातनं जातात तर तुमका एस टी सोडूक काय हरकत आहे. कारण कसं बिचारा गावातला गोरगरीब माणूस असता त्या कसा एस टीन जाता म्हणजे कमी तिकटीत लोक आपल्या घरा जाऊ शकतात. आणि कसं रिक्षा करूची झाली तर 150, 200, 250 रुपये रिक्षावाले घेतात. त्या बिचाऱ्या गावच्या लोकांना परवडणार नाही. जर पर्यटकांची गाडी बाजारातच जातात तर तुम्ही एस टी बंद कशा केला. तर एस टी पण गेली तर काय हरकत नाही ना. आणि एस टी पण तशी अर्ध्या पाऊण तासाने एस टी असता तर तुमका एस टी सोडू काय हरकत नाही. आणि कसं तुम्ही एस टी महामंडळ आणि पर्यटकांचा तुम्ही विचार करता तर पर्यटक येतात आणि हॉटेलवाले कसे पैसे कमवून जातात आणि तुम्ही एस टी बंद करून तुम्ही तुमचं नुकसान कशा करतात. तर तुम्ही लोकांचा विचार कशा करतात. आणि कसा आपलं तुम्ही विचार करा. एस टी मंडळ आपल्या कसा फायद्यात जायत कसा उत्पन्न वाढेल ह्याकडे लक्ष द्यावा ना. दुसऱ्याची मडी घेऊन कशा रडूक होया. कारण कसे पर्यटकांपासून हॉटेलवाले कमवतात आणि तुम्ही तुमचं नुकसान करून घेतात एस टीवाली. तर तसा करू नका. गोरगरिबाचा आणि गावातल्या लोकांचा विचार करा आणि एस टी सोडा आणि तुमचा उत्पन्न आणि फायदा वाढवून घ्या. एस टी मंडळ कसा प्रत्येकाक व्हाया. एस टी म्हणून मुंबईतल्या लोकांचा पण एक फायदा आणि गावातल्या लोकांचो. आणि एस टी मंडळ याची सेवा खूप चांगली आहे आणि बिचारे कर्मचारी पण एस टी मंडळाचे जीव तोडून काम करतात. त्यामुळे कसे तुम्ही तुमचा म्हणजे एस टीचा प्रॉफिट वाढवा आणि एस टी मंडळाचं नाव जास्तीत जास्त कसा मोठा होईल याकडे तुम्ही लक्ष घाला. आमचा मांजूर बघा वाट बघत होता आमची कधी मासे घेऊन येत होते. तर आता आम्ही मालवणसून मासे आणलं. थोडे घातले तर खाऊक ना तर जास्त खाल्ल्यानंतर कसे वांते करीत म्हणून 2-4 मासे त्याला खाऊ घातलं. तर बिचारा भूक लागली होती ते पटापटा मासे खाऊक लागला बघा. हे आम्ही मालवणसून कोकर मासे आणलो. एका कोकर मासो म्हणता अतिशय चविष्ट असो मासो असता आणि ताजे मासे आणलो. कारण कसा मासे घ्यायचे म्हणून घेऊन काय उपयोग नाही. तर हे माशाची गरला बघा अशी लाल लाल दिसत असो ताजो मासा असता. आणि माझेच आमचा पॉट भरला आता लाडात इला तर पायावर अंग घासता असा. तर कसा पॉट भरला त्याचा ना म्हणून तर आता शांत झाला ना तर नुसता वळवत होता 2 दिवस. तर मासे कसे ताजे आहेत ते बघा. कारण असे ताजे मासे असले ना तर खाऊ बरा वाटतं. आता काय मीठ व्यवस्थित लावायचा आणि व्यवस्थित फ्राय करायची. आणि ह्या माशावर को मासू नाही. ह्याच्यासमोर सुरमई पापलेट किंवा हलवो एकदम फिकवा. आम्ही बघा कोकर मासो घेतलो आणि अशी गरला पेचून बघायची. असं लाल लाल रक्तासारखं दिसलो म्हणजे ताजो मासो. आणि माशाची शायनिंग पण बघा चांदीसारखे मासो चमकता म्हणजे कसं ताजो मासो. आणि कोकर मासो चवीक पण अतिशय सुंदर असता. तर कधी असो मासो भेटलो कोकर तर अवश्य घ्यावा. आणि मग तुमका समजत की कोकर माशाची चव काय असता ती. आणि मासे आणल्यावर ना मासे स्वच्छ पहिले धुवायचे तुकडी आणि कसं त्याला मीठ चांगला लावायचा आणि थोडा मीठ मुराक द्यायचा. आणि नंतर मग स्वच्छ मासे धुवायचे 4-5 वेळा खळखळान. आणि नंतर मग कसा तेल हळद मीठ आणि मसाला लावून व्यवस्थित तळायचे. आणि मासे तळताना व्यवस्थित पूर्ण तळायचे. काय लोक अशी मासे कच्चे ठेवतात त्यामुळे कसं खाताना म्हणजे कसं हिवसान वाटतं. कसं मासो स्वच्छ धुवायचो त्याला मीठ मसाला व्यवस्थित लावायचो आणि तळायचो पण व्यवस्थित 4ही बाजूने व्यवस्थित तळायचो. तर तो मासो कसं खाऊ एकदम चांगलं लागतं.
बरीच लोक काय करतात ना, मासे आणले की सुटी करतात आणि व्यवस्थित धुणत होऊ नयेत. आणि कसं मीठ मसाला तर का चांगलं लावू अवघड असतो तर एकदमच चांगला. आणि भाजताना पण कशी धुमवतात मासे आणि कसं अर्धे कच्चे अर्धे भाजतात, त्यामुळे कसे तर मासो खाल्यासारखं वाटणार नाही. तर ही पहिली काळजी घेऊ होई, तर मासो कसं खाताना चविष्ट लागतं. माशाची टकली टाकू किलो, तर कुत्रो बघता आणि कसं पाठून बघा झाडू मारता, तो जोरजोरात झाडू मारता बघा पाठून. आणि आता तो माशाचे तुकडे खातलो. आम्ही सुट्टी केलेले होते ना डोकी, ते खाता मासे. त्याका भूक लागली. आम्ही आता सडार चाललो होतो, तर वाटेत आमका ही सापाची कातडी दिसली. साप कातडी टाकता म्हणजे काय, सापाची अंगावर जी जुनी चामडी असतात ती निघान जाता आणि मग त्याच्या अंगावर नवीन चामडी येतात. आणि जेव्हा साप काट टाकूक येता तेव्हा कसं तो एकदम निर्जीव होता, म्हणजे त्याच्या अंगात जोर नसता. आणि जेव्हा कातडी म्हणजे ती वरची कात टाकून झाली की साप थोड्या वेळानं मग चांगलो फिराक लागता. तर ही अशी सापाची कातडी असता. आणि या पृथ्वीवर नाग, साग आणि कावळो हे 3 अमर आहेत. म्हणजे म्हणतात की त्याने अमृत पेलेली आहे. म्हणून तुमका बघा कधी साप असो रस्त्यावर मेलेलं दिसणार नाही, किंवा कावळो असो रस्त्यावर कधी मेलेलं दिसणार नाही. आणि सागाचं झाड पण बघा कापलाच ते त्याका पुन्हा नवीन पालवी फुटता, म्हणजे ते अमर आहे. आता बघा हो आमका सरडो दिसलो, तर आमका वाटलं असं पडलो की काय. नंतर बघतो तर त्याच्या अंगावर पण बघा आता जुनी चामडी आहे ती तो काढून टाकता काता ती, आणि त्यामुळे तो बघा असं निर्जीव पडलो. आधी आमका वाटलं की असं हालचाल नाही कशा करणार. आम्ही त्या मग काठीने असं जरा ढवळलो, तर बघा त्याच्या अंगावर ती पांढरी पांढरी काथा ती तो टाकू किलो. आता ती काठ टाकू इलो म्हणून तो एकदम असं निर्जीव झालो. आणि थोड्या मग तो व्यवस्थित चालाक लागतो. मग आम्ही केलं त्या काठीने जरा ढकलून साईडला ठेवलो, कारण कसं वाटेत जाताना कोणाचा पाय बी पडलो तर, किंवा कुठच्या पक्ष्याने त्याला पकडल्यानंतर मग त्या काठीने उचलून एका साईडला ठेवलो. आणि आता ह्याची अंगावरची जेव्हा पूर्ण कात्री निघान जाईल तेव्हा हो सरडो पण लगेच पळान जातलो. तर असा ह्या म्हणजे प्राण्यांचा निसर्गाने त्याला दिलेला वरदान. तुमका कधी जर असे वाटेत एखादो पक्षी समजा त्याका पंखाक मार लागलेलो, किंवा एखादो प्राणी जखमी झालो, तर आपण त्याला वाचवायचा आपण प्रयत्न करायचा. कारण कसं बघून न बघितल्यासारखं करायचं नाही. तर काय काय लोक असे बघतात पण लक्ष देत नाही, पण तसं नाही करायचं. कसं प्राणी व मुको प्राणी असतात, त्याला बिचाराक बोलूक येणार नाही, तर त्याची आपण व्यथा समजायची आणि त्या प्राण्याक आपण मदतीसाठी धावून जायचं. कारण त्याला मदत केली तर परमेश्वर आपल्याक पण मग कधीतरी संकट असलो तर आपल्याक पण मदत करता.
तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूची जी बेल आयकॉन असेल तिला नक्कीच दाबा. आपले नवीन व्हिडिओ बघायला मिळेल. थँक्यू.